Day 49. Shri Ram, Shri Ram, Jai Ram, Jai Jai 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 Ram. जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध विचार श्री गणेश स्तवन 18वे सत्र. ऐसा सर्वांगे सुंदरू सकळ विद्यांचा गरू त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे श्री राम. 1-2-25. असा सर्वांगानी सुंदर आणि सर्व विद्यांची खाण अर्थात वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ असा तेजस्वी अष्टसिद्धींनी युक्त बीजरूप ओंकार स्वरूप श्री गणेश अंतर्बाह्य अंगानी अप्रतिम अलौकिक आणि समस्त विद्या ज्याच्यात अंतर्भूत आहेत तो स्वतःच सर्व विद्यांची खाण आहे अशा महाविद्याधिपती श्री गणेशास माझा साष्टांग भावे नमस्कार असो. श्री राम. ध्यान गणेशाचे वर्णिता मती प्रकाश होय भ्रांता गुणानुवाद श्रवण करिता वोळे सरस्वती श्री राम. 1-2-26. श्री गणेशाच्या नृत्य करणाऱ्या ध्यानमूर्तीचे मनोहर वर्णन केल्यावर त्यांना भाववंदना साष्टांग नमन करून समर्थ फळश्रुती सांगत आहेत. अशा प्रकारे श्री गणेशाच्या ध्यान वर्णन श्रवण केले असता बुद्धीची भ्रांती संशय दूर होऊन बुद्धीनी संशय होते. संशयातीत ज्ञान प्रकाश उगम पावतो. सदसद विवेक बुद्धी जागृत होते. शुद्ध ज्ञानबोध होतो. ध्यान गणेशाचे वर्णिता मती प्रकाश होय भ्रांता. तसेच श्री गणेशाचे गुणगान स्तवन श्रवण केले असता प्रत्यक्ष सरस्वती प्रकृती आदी माया प्रसन्न होत असते. गुणानुवाद श्रवण करिता वोळे सरस्वती अर्थात समर्थांनी श्री गणेशाचे ध्यान व स्तुती एकत्रितपणे वर्णन केलेली आहे ज्याच्या श्रवणामुळे प्रत्यक्ष स्वरूपबोध व आदी मायेची कृपा संयुक्तपणे अनुभवासहित प्राप्त होते. जय जय रघुवीर समर्थ. प्रश्न मंजुषा. कालची उत्तरे. ईश्वर सभेस शोभा आलेली आहे. साहित्य विषयी अष्टनायका सुलभ होतात. आजचे प्रश्न. समर्थांनी कोणाला साष्टांग नमस्कार केला आहे? श्री गणेशाचे ध्यान वर्णन श्रवण केल्याने काय होते? शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.